गादरू छान आहे म्हणजे आत्याचं गाव. आम्ही दोन तीन दिवस झाले इथे आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे गावखडी येथे. गावखडी हे माझ्या आत्याचं गाव. छान आहे गाव आहे. आणि आता आम्ही इथून जाणार आहोत. गावखडीमध्ये बरीचशी फिरण्यासारखी ठिकाणे आहेत, प्लस समुद्रकिनारा आहे, स्वामींचा मठ आहे. असे प्रत्येक ठिकाणाबद्दल जी आम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन आहे ते आम्ही आपल्याला देऊ. त्याचबरोबर आपण इथलं मेन जे आहे कशेळी बीच, जो इथून साधारणतः 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे, तो आपण पाहणार आहोत. चला तर माझ्यासोबत आपण आता या जर्नीला सुरू करूया. आज दिवसभर आम्ही फिरणार आहोत सगळ्या ठिकाणी. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, कशेळी बीचकडे जाताना आपल्याला कनकादित्य मंदिर लागते. आता आपण ते मंदिर पाहणार आहोत. कनकादित्य म्हणजेच सूर्यनारायण, म्हणूनच हे मंदिर सूर्य मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. रत्नागिरी व राजापूर या दोन्ही शहरांच्या मध्यभागी सुमारे 30 ते 32 किमी अंतरावर कशेळी गाव आहे आणि या कशेळी गावामध्येच हे सूर्य मंदिर आहे. या मंदिराच्या सभामंडपाची रचना भव्य आकर्षक सागवानी लाकडामध्ये केलेली आहे. या आकर्षक सभामंडपाच्या लाकडावर सुंदर असे नक्षीकाम सुद्धा केलेले आहे.
त्या मंदिराला ताम्रपट दिलेला आहे शिला राजा. त्याला 1030 वर्ष झाली. त्याच्या आधीचं हे मंदिर आणि आपल्या 1000 सांगतो त्याच्या आधीचं काय गर्दी एवढी प्रसिद्ध झालं ना, जगाच्या नकाशावर गेली. परवा घोषणा झाली स्थापना कधी झाली? 1030 वर्षाच्या आधीचं आहे. नंतर हे सगळे बांधकाम आहे. ही तटबंदीवर पूर्वीची आहे सगळं. जाऊन या मस्त point. काका तुम्ही कधीपासून आहात तिथे? मी 36 वर्ष झाली. उद्या आता रिटायर होतो एकदा. अच्छा. निघणार घरी सगळं सोडून. आपलं नाव? रमेश कोळकर, विश्वस्त कनकादित्य मंदिर कुशली. मित्रांनो, मंदिरात दर्शनानंतर आता आपण पोहोचलो आहोत कशेळी बीच इथे. छान असा सूर्यास्त आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, फायनली आपण आता कशेळी बीच इथे पोहोचलो आहोत आणि या बीचचा आपण एक ड्रोन शॉटसुद्धा घेणार आहोत. काही गरज नाही परदेशात जायची. आपलं कोकणच खूप सुंदर आहे. सुपर व्ह्यू.